एक अजून एक प्रश्न होता. दिशा सॅलियनच्या मृत्यूच्या विषयी अनेक वादविवाद झाले होते आणि आता तिचा मृत्यू हा अपघातीच होता असं सीबीआयने आपल्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. काय वाटतं? ज्याने ज्याने आरोप केले आहेत भारतीय जनता पक्षाचे नेते आणि महिला नेत्या, त्यांनी ताबडतोब आदित्य ठाकरे यांची माफी मागायला हवी. ताबडतोब तुम्ही आरोप केलेत ना, मग आता माफी मागा. हे सीबीआयमध्ये केंद्रीय तपास यंत्रणांचा जर अशा प्रकारचं अहवाल आलेला आहे तर मग तुम्ही तोंडाची थुंकी कशा करता उडवत होता आणि कशा करता एका तरुण नेत्याला बदनाम